कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। लाईव्ह म्युझिक सोबत ग्राहक सेवा दिवचे नव्या रूपातले अजवी रेस्टॉरंटचे भव्य उद्घाटन। कारवार शहरात समुद्र किनाऱ्याच्या बाजून अजवी ओशन रेस्टॉरंट आता परत एक पटी नव्या सजावटीन आकर्षक रोषणाई, आधुनिक सुविधा आणि मनमोहक वातावरण सोबत भव्य पद्धतीन ग्राहका खातीर खुले केले आसा। सतत बदलत्या ग्राहकाली आवड निवड ध्यानात घेऊन रेस्टॉरंटचे संपूर्ण नूतनीकरण केले आसा। या रेस्टॉरंटात अन्न पदार्थाबरोबर जायत्या प्रकारचे शाकाहारी मांसाहारी पदार्थ उपलब्ध असतात। कुटुंबासोबत येवच्या ग्राहकाक सुखद आनंदायी अनुभव मेळचे खातीर आकर्षक सजावट, प्रकाश योजना आणि एकूण वातावरण मनोवेधक बनेल आसा। रेस्टॉरंटच्या उद्घाटना वेळार मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती दिसून आयली। खास करून नव रूपान सुरू केलेले लाईव्ह म्युझिक सुविधामुळे हिंगा जेवणाचो आनंद दुगणीत जाता। कारवार गोकर्ण वाठारात असे आधुनिक आकर्षक आणि लाईव्ह म्युझिक सोबत सेवा दिवचे हे पहिलीच योजना आसा असे व्यवस्थापक सांगतात। हे रेस्टॉरंट स्थानिकांबरोबर कारवार गोकर्ण येवच्या पर्यटकांक मोठ्या प्रमाणात आकर्षित करची शक्यता आसा। दर वर्साक कारवार गोकर्णात बऱ्यापैकी पर्यटक येतात। या पर्यटकांक दर्जेदार सेवा, बरे जेवण आणि आधुनिक वातावरण मेळच्या या उद्देशान हे रेस्टॉरंट खुले केले आसा। आधुनिक डिझाइन, स्वच्छता, गुणवत्ता आणि ग्राहकाला समाधानाच्या गोष्टीचेर हे रेस्टॉरंट उभे केले आसा। उद्घाटन सोहळ्यात स्थानिक नागरिक, व्यापारी आणि मान्यवर मोठ्या संख्येन हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाडयली। आकर्षित फुगे, फुला आणि विद्युत रोषणाईन सजयल्ले प्रवेशद्वार विशेष आकर्षणाचो केंद्र जावन आशिल्ले। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात। सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बोवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा।